हाय हॅलो नमस्कार. मी अधिका परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि या मराठीच्या व्याकरणाचा पाया मजबूत असणे फार महत्त्वाचे असते आणि याचे व्याकरण समजून घेणे फार गरजेचे असते. परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी तसेच लेखन, वाचन आणि बोलणे प्रभावी होण्यासाठी आपल्याला व्याकरणाचा पाया भक्कम असणे फार आवश्यक असते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मराठी व्याकरणातील काही महत्त्वाचे आणि सोपे असे मुद्दे सांगणार आहे. तर यामधील जे मुख्य घटक आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्या घटकांमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वर्णमाला, शब्दभेद, लिंग, वचन, विभक्ती, काळ आणि वाक्यांचे काही प्रकार. तर हे मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत आणि झटपट आठवणीत राहतील अशा प्रकारे समजून सांगणार आहे. तर याचा उपयोग आपल्याला नक्कीच परीक्षेमध्ये आपल्याला चांगले गुण मिळवण्यासाठी होऊ शकतो. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला मी जे काही समजून सांगितले आहे ते योग्यरित्या समजेल. तर चला करूया आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात.